महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांकडून थकीत वीज बिल वसुली सुरू केली आहे। महावितरणने थकबाकी धारकांचा वीज पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतलाय। या निर्णयाविरुद्ध सटाणा शहरातील शिवाजी महाराज पुतळ्याजवळ भारतीय जनता पार्टी तसंच शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने 1 तास रस्ता रोको करण्यात आला। अगोदरच पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालंय। जे काही वाचलेलं पीक आहे ते विकून 2 पैसे पदरात पडतील या आशेवर शेतकरी उभा होता, पण राज्य शासनाने शेतकऱ्यांकडून सक्तीची थकबाकी वसुली सुरू केली आहे। थकबाकी न भरल्यास वीज पुरवठा बंद करण्यात येईल किंवा संबंधित ट्रान्सफॉर्मर पूर्ण क्षमतेने बंद करण्यात येईल असा निर्णय घेतला आहे। शेतकऱ्यांमध्ये राज्य सरकार विरुद्ध मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला। हातातोंडाशी आलेला घास हिरवला जातोय की काय अशा भीतीने शेतकरी वर्ग धास्तावलाय। महाराष्ट्र शासनाच्या वीज वितरण कंपनीच्या विरोधात बागलाण तालुक्यातल्या शेतकरी वर्गाने शिवाजी महाराज पुतळ्याजवळ रास्ता रोको करण्याचे नियोजन केलं होतं। या रास्ता रोकोमध्ये बागलाण तालुका भारतीय जनता पार्टी आणि शेतकरी संघटना यांनी भाग घेऊन शेतकऱ्यांची बाजू घेतली। जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात शेतीपंप वीज ग्राहकांच्या शेतकऱ्यांचे डीपी कनेक्शन कट करण्याच्या संदर्भात आमच्या बागलाण तालुक्यातील सटाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं धरणं व आंदोलनं करण्यात आली। खास करून या धरणं या आंदोलनात बागलाण तालुक्याच्या लोकप्रतिनिधी या नात्याने मी स्वतः हजर होतो। माझ्याबरोबर विविध पक्षाचे कार्यकर्ते होते आणि खास करून या कार्यक्रमाला या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी चळवळीतले सर्व तालुका अध्यक्ष, शेतकरी चळवळीतले सर्व नेते खास करून बागलाण तालुक्यात आज एकत्र आले आणि सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून या सरकारच्या विरोधात वीज कनेक्शन कट करतात त्या विरोधात एक आवाज उठवला। मी खास करून या निमित्ताने संबंधित अधिकाऱ्यांना आणि सरकारला सांगू इच्छितो की आमच्या बागलाण तालुक्यात हा शेतकरी चळवळीतला तालुका आहे। खास करून आमच्या या तालुक्यात 1986 मध्ये शेतकऱ्यांचे पंचप्राण मान्य शरद जोशी यांची पहिली बैठक आमच्या सटाणा शहरामध्ये ज्या ठिकाणी मी जिथं बोलत आहोत याच ठिकाणी जवळजवळ 20 लोकांमध्ये इथं बैठक घेतली आणि शेतकरी संघटनेचं रणशिंग फुंकलं। त्यावेळेस शेतकरी चळवळ ही पूर्ण महाराष्ट्रात गेली आणि खास करून आमच्या बागलाण तालुक्यात ही चळवळ पुन्हा भोपावली। त्याचे परिणाम शेतकऱ्यांना आज चांगले दिवस आले आणि चांगले दिवस येत असताना या सरकारने, या नतभ्रष्ट सरकारने पुन्हा आमच्या शेतकऱ्यांवर अन्याय करण्याचं ठरवलं आहे। खास करून मी या सरकारला आणि या शासनाला आदेश वजा इशारा देतो की आमची बागलाणची भूमी ही क्रांतिकारक भूमी आहे। या तालुक्यात शेतकरी चळवळीतले असंख्य कार्यकर्ते आहेत। त्या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रेरणेमुळे 1990 पासून आम्ही या राजकारणात जिवंत आहोत। या चळवळीतले कार्यकर्ते जिवंत राहिले नसते तर हा शेतकरी संघटनेचा तालुका चळवळीत शिकला नसता। शेतकरी चळवळीत आज ही आघाडीवर आहे। आज आमच्या या तालुक्यात द्राक्ष, कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात आहेत, डाळिंब उत्पादक मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याचा सर्व यशाचं शिखर शरद जोशीच्या माध्यमातून आम्हाला मिळाले आहे। शरद जोशीची जी चळवळ होती विकेल ते विकेल हे नव्हतं की आमचा माल हा बांधावर शेतकरी फॉरेनचा येतील, ऑस्ट्रेलियाचा येतील, ते घेऊन जातील आणि त्यांच्यामुळे डंकेल प्रस्तावाची आमच्या शरद जोशीची त्यावेळेस चळवळीच्या माध्यमातून हाक दिली आणि ती हाक आज आमच्या केंद्र सरकारने सुद्धा मान्य केली। पण महाराष्ट्र सरकारने, या नतभ्रष्ट सरकारने कृषी कायदे रद्द करा म्हणून अवहेळा केली आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवला। योगायोगाने आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय दिला। ते शेतकऱ्यांचे दिल्लीचं राजकारण करतात, पण खास करून आज आमच्या बागलाण तालुक्यात जे आमच्या शेतकऱ्यांना जिवंत ठेव या रस्ता रोकोमुळे वाहतुकीला 1 तास खोळंबा झाला होता। वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांच्या भावना आम्ही समजू शकतो, पण आम्ही सुद्धा वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करतो म्हणून आपल्या निवेदनाद्वारे ज्या सूचना आहेत त्या आम्ही वरिष्ठांकडे पाठवतो असं सांगितल्यावर रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं। यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, शेतकरी मित्र बिंदू शर्मा, विलास बच्छाव, भाजपा ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष सुरेश मोरे, सरपंच परिषदेचे तालुकाध्यक्ष संदीप पवार, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष माणिक देवरे, सटाणा नगरपालिकेच्या नगरसेविका निर्मला भदाने तसंच भाजपा आणि शेतकरी संघटना यांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान पवार, सटाणा।